नमस्कार. पर्यावरण योद्ध्या महिला यांच्यावरच्या या कथामालेचा आजचा शेवटचा भाग ऐकूया. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. पुराण काळातल्या या श्लोकात जननी आणि जन्मभूमी सर्वश्रेष्ठ आहे असं सांगितलंय. आपल्या भूमीची सुफलन क्षमता आणि स्त्रीची सर्जनशीलता यातील साधर्म्य सर्वांनाच मान्य आहे. आपल्या संस्कृतीला असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण परंपरेमुळे संपूर्ण जगात भारताचे स्थान आगळं वेगळं मानलं जातं. निसर्गा इतकीच स्त्री सर्जनशील असल्यामुळे पर्यावरण संतुलनाचा वसा स्त्रियाच घेऊ शकतात आणि स्त्रियांच्या सहभागामुळेच पर्यावरण वाचू शकतं याचा मला विश्वास वाटतो. वनस्पती आणि स्त्रिया यांचा अनोखा संबंध अधोरेखित करताना मला एक प्राचीन आख्यायिका आठवते. प्राचीन काळी उत्तरेकडील प्रदेशात राजा दिलीप आणि त्याची राणी सुदक्षिणा राहत होते. राणी सुदक्षिणा हिला वनस्पतींविषयी खूप प्रेम होतं. तिच्या आग्रहाखातर राजा दिलीप यांनी उत्तरेच्या परिसरातील जवळपास 400 वनस्पतीची माहिती गुणधर्मासह गोळा केली. पुढे या सर्व वनस्पतींचा आपल्या प्रजेलाही ओळख आणि उपयोग व्हावा म्हणून त्यांची लागवड करून तज्ञ व्यक्तींची नेमणूक करून संपूर्ण वनस्पतींना संरक्षण दिलं. वनौषधी, सुगंधी वनस्पती आणि नयनरम्य फुलांच्या वनस्पती, विषारी, बिनविषारी वनस्पती अशा अनेक वनस्पतींची लागवड करून तज्ञांच्या मदतीनं त्यांची वर्गवारी केली. त्याचा उपयोग आजही आयुर्वेदाच्या अभ्यासाला होतो. हे सर्व घडलं ते एका स्त्रीच्या वनस्पती प्रेमातून. झाडांच्या पूजनाची मुख्य कल्पना स्त्रियांचीच आहे. आपल्या देशातील काही भागात पूर्वी मुलीचा विवाह ठरवताना नवऱ्या मुलाच्या शेतात उंबराचं झाड आहे का हे पाहिलं जात असे. एकूणच सगळ्या सण समारंभात विविध वनस्पतींचं प्राबल्य आपल्याकडे फार आहे. सन 2004 सालचा पर्यावरण विकास आणि शांतता या कार्याबद्दलचा नोबेल पारितोषिक प्राप्त पहिली अमेरिकन स्त्री, केनियन पर्यावरणवादी सामाजिक कार्यकर्ती वंगारी मथाई यांनी पर्यावरण आणि वृक्ष संवर्धन याबाबत आयुष्यभर ठामपणे भूमिका मांडली. सन 1970च्या दशकात हरितपट्टा आंदोलनामुळे पाय रोवून त्यांनी पर्यावरण संरक्षणाकडे सर्वांचं लक्ष वेधलं. आपल्या राहत्या घरामागील हिरवागार डोंगर, व्यापारी हेतूनं झालेल्या जंगलतोडीमुळे ओसाड पडून जमिनीची धूप, पाण्याचं प्रदूषण निर्माण झालं. स्थानिक लोक प्रचंड समस्यांनी घेरले गेले. जंगलापासून मिळणारं उत्पन्न थांबलं. महिलांना जळणाच्या लाकडासाठी वणवण फिरावं लागलं. या समस्या पाहून प्रचंड अस्वस्थ झालेल्या मथाई यांनी या विषयावर सखोल अभ्यास केला आणि वृक्षतोडीवर वृक्ष लागवड आणि संवर्धन करण्यासाठी जनजागृती केली. त्यानंतर 3 वर्षातच त्यांनी 3 कोटींहून अधिक झाडं लावली. गरीब महिलांमध्ये प्रबोधन घडवून आणून त्यांच्याकडून त्यांनी हे कार्य करून घेतलं. कमी शिकलेल्या गरीब जनतेत आपण कोणत्याही तंत्रज्ञानाशिवाय अथवा भांडवलाशिवाय पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचं काम करू शकतो हा विश्वास निर्माण केला. पुढच्या पिढीसाठी एक भरगच्च सावली आणि पोटापाण्यासाठी अन्नाची सोय करण्यासाठी जनतेला प्रवृत्त केलं. त्यातून ही चळवळ पुढे लोकचळवळ म्हणून नावारूपाला आली. वास्तविक स्त्री ही पुरुषापेक्षा अधिक सबळ, स्थिरचित्त आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनात आजची स्त्री ही वीज वाचवण्याचा प्रयत्न, पाण्याचा कमीत कमी वापर, जमेल त्या गोष्टींचा पुनर्वापर, कचरा योग्य त्या ठिकाणी जाईल याची काळजी घेणं, झाडं लावणं, स्थानिक आणि पर्यावरण अनुकूल उत्पादनांचा वापर करणं, CFL किंवा सूर्यचुलीचा, सोलर, बायोगॅस जीवांचा वापर, नेहमीचा स्वयंपाक करताना थोडी समज दाखवून आपण रोज 5-6 लिटर पाणी बचत, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला धुतलेलं पाणी आणि फरशा पुसलेलं पाणी फेकून न देता त्यांचा घरातील झाडांना वापर, बाजारपेठेत भाजीसाठी कापडी पिशवी सोबत नेऊन प्लास्टिकचा वापर शून्यावर आणणं. प्लास्टिक 100 वर्षापर्यंत जमिनीखाली राहिलं तर त्याचं विघटन न होता जमिनीला नापीक मात्र हे प्लास्टिक करतं हे लक्षात घेऊन त्याचा वापर कमी करणं, दरवर्षी किमान 10 झाडं लावणं, फटाके न फोडणं या गोष्टी करून घरातूनच पर्यावरण रक्षणाचं काम करू शकते. गेले काही दिवस सुरू असलेल्या या लेखमालेचा शेवट करताना मला 2 महिलांचं उदाहरण द्यायचं आहे. त्यातील एक महिला जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील शिरणार या गावात लहानपणापासून आईबरोबर कचरा वेचण्याचं काम करणारी सुशीला. कचरा वेचून उदरनिर्वाह करताना ती आईला बघत होती. आईबरोबरच पुढे मुंबईची वाट धरली. लग्न झालं पण नवऱ्याचं सुख काही मिळालं नाही. नशिबाला दोष न देता सुशीलाने परत माहेरचा रस्ता पकडला आणि आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर कचरा वेचक महिलांची संघटना स्थापन केली. तिची कचरा व्यवस्थापनाची तळमळ बघून मोठ्या मोठ्या कंपन्या मदतीला धावल्या. अहोरात्र कष्ट करून कचरा वेचक महिलांना दवाखाना,
त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत तर होतेच, पाम महिलांना खतनिर्मितीचं शिक्षण देऊन झाडं लावणे, बाग तयार करणे अशी प्रशिक्षणही दिली जातात. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवण्याचं फार मोठं काम सुशीलेच्या प्रयत्नातून होते आहे. सुशीलाबाईंच्या कामाची दखल घेऊन त्यांना आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषदेकरता 2009 साली डेन्मार्कमधील कोपनहेगन, 2011 साली चीनमध्ये बीजिंग, दक्षिण आफ्रिकेत दरबान, 2012 साली ब्राझील येथील रिओ आणि 2014 साली थायलंडमधील बँकॉक इथे निमंत्रित करण्यात आलं. तिथं त्यांनी कचरा वेचक महिलांचं काम पर्यावरण संवर्धनात किती महत्त्वाचं आहे याविषयी माहिती देऊन या महिलांना एक वेगळा दर्जा प्राप्त करून दिला. दुसरी महिला यासीन बेलिया. तुर्कस्तानातील या महिलेनं ऊर्जा बचतीसाठी महिलांना आवाहन केलं आणि त्यातून पैसे बचत होते आणि त्याचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो हे रुजवण्यासाठी एक अत्यंत कल्पक प्रयोग राबवला. पर्यावरण वाचवण्यासाठी ऊर्जेची बचत करायला पाहिजे हे सगळ्यांना समजतं, पण त्यावर उपाय केले जात नाहीत हे यासीननं तुर्कस्तानातल्या महिलांच्या पचनी पडावं म्हणून घरोघरी जाऊन ऊर्जेच्या बचतीसाठी जनजागृती केली. त्याचबरोबर अनेक महिलांना एक प्रयोग म्हणून दर महिन्याला जास्तीत जास्त बचत करून विजेची बिलं किती कमी होतात याचा तक्ता करायला सांगितला. महिन्याचे वाचलेले पैसे गोळा करून त्याचा प्रत्येकीच्या नावावर यासीन हिशोब लिहून ठेवायला लागली आणि वर्षाच्या शेवटी या वाचलेल्या पैशांचं सोनं त्या महिलेला यासीनने दिलं. तुर्कस्तानात महिलांना सोन्याच्या दागिन्यांची खूप हौस असल्यामुळे ऊर्जेच्या बचतीतून सोनं ही कल्पना झटकन उचलली गेली. आज अनेक महिला आपल्या परीनं पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तरीही ही संख्या खूपच कमी आहे. अजूनही पाणी शिळं आहे म्हणून ओतून देणाऱ्या काही महिला आहेत. रूढी परंपरेच्या भीतीनं बऱ्याचदा पर्यावरणाचं नुकसान केलं जातं, ते वाचवायला हवं. महिलांच्या एकत्रित प्रयत्नानं वसुंधरेला नवं रूप बहाल करूया, नवे प्रयोग करूया.